नमस्कार मंडळी. ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच एक प्रोमो रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखविण्यात आलं आहे की आता नागराजची ही जामिनावर सुटका झालेली असते आणि नागराज हा जेलच्या बाहेर येतो आणि तेव्हा तो अर्जुनला लातेने खाली पाडतो. तेव्हा सायली, प्रतिमा आणि सोबतच त्या तिघीजणी मिळून येतात असतात आणि सायली ही नागराजला म्हणते की 22 वर्षापूर्वीच्या गुन्ह्यातून तुझी सुटका होऊ शकते, परंतु बायकोवर अत्याचार केलेल्या गुन्ह्यापासून नाही. इन्स्पेक्टर साहेब, FR नोंदवा, आता तुझी सुटका नाही. नागराज हा अतिशय घाबरलेला असतो. असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.